Now the next we need to see sales general plant view. Okay, so we have seen up to the sales organization to data. Okay, we need to see the remaining views. Okay, let me log in into the system. MM01 mechanical FERT sales. Okay, let me change this detail. Is point of the structure. The plant P00 P00 RM00 P010. Yeah, into cloud setting. Directly I will go to the sales view. हे टॅक्स कन्सल्टंट मेंटेन करतो ना का फायनान्स? फायटिंग ठीक आहे. टॅक्स रेट ओके. त्याचा रेट एफ आय मेंटेन करतो, बट इथे इंडिकेटर आपणच मेंटेन करतो. ठीक आहे. सी एनिथिंग विच इज देअर इन सेल्स ऑर्गनायझेशन 1, 2 अँड सेल्स जनरल प्लान डेटा वेब, फॉर दॅट वी आर हा. रिस्पॉन्सिबल. ओके. Anything except these three view, okay, that concerned department is responsible. For an example, if it is a purchasing view or general plan data view, okay, MM consultant is responsible. MRP view, PP consultant is responsible. ओके. तर या फील्डमध्ये किंवा या व्ह्यूज मध्ये जे काही डेटा असेल त्यासाठी SD कन्सल्टंटच रिस्पॉन्सिबल राहतो, कोणती फील्ड असू दे. इव्हन इट इज नाव टॅक्स डेटा. ठीक आहे. तर आता आपण हे डिसाईड करतो की हे म्हटलं टॅक्स एक्झेम्प्टेड आहे का टॅक्सेबल आहे, आपल्याला माहिती राहतं, आपण सेल करणार आहे ना हे. हा. So in that case, we need to maintain here data. Now only this will not determine your tax. ठीक आहे. तर या इंडिकेटरच्या अगेन्स्ट आपल्याला कंडिशन रेकॉर्ड हा मेंटेन करावा लागतो. तर त्याच्यावर तुमचं टॅक्स डिटरमाइन होतं. ठीक आहे. आपण प्राइसिंग मध्ये पाहणार आहोत, हे नॉट एन इश्यू. हम्म. नाव हिअर. Okay. Okay, so gross weight, okay, this field, it will come from where? Okay, your basic data view, gross weight, net weight. Okay, so gross weight means the weight of product with the packaging material. Okay, and the net weight means net of product without packaging materials. Okay, the most important field is availability check. Okay, availability check. So this availability check will control how the sales order quantity should be updated इन MRP. ठीक आहे. अवेबिलिटी चेक काय डिटरमाइन करते की तुमची सेल्स ऑर्डर क्वांटिटी आहे ती MRP मध्ये कशी अपडेट होणार आहे. ओके, तर एक MD04 नावाचा रिपोर्ट आहे. हा. त्याच्यामध्ये आपण काय चेक करू शकतो की अवेबिलिटी. आज आपण येस रिक्वायरमेंट किती क्वांटिटी आहे. ठीक आहे. पर्टिक्युलर प्लांट साठी material is not defined, it is not yet saved, that's the reason. Okay, I'll check. Sure. So basically there are two indicators are there, 01 and 02. 0 means daily requirement ओके. and 02 means individual requirement. So suppose if we maintain 01, then system will accumulate the sales order quantity of a particular day. ठीक आहे. पर्टिक्युलर डे मध्ये किती सेल्स ऑर्डर क्रिएट झालेले आहे या मटेरियलसाठी, त्या सर्व सेल्स ऑर्डरची क्वांटिटी ते काय करतं, एका लाईन मध्ये अक्युमुलेट करतं आणि ती क्वांटिटी आपल्याला MD04 मध्ये शो करणार. ओके. Okay, as a single line. But if you maintain 02, then in this case, okay, each sales order quantity will be shown as a different line in MD04. ओके. Okay. So it is up to you or your business how they wanted to see their available quantity or availability for this material in MD04. तर बेसिकली आपण 01 घेतो. ठीक आहे. तर त्या पर्टिक्युलर दिवसाची क्वांटिटी आपल्याला एक अक्युमुलेट सिस्टम आपल्याला करून दाखवतात. जर 02 घेतलं आणि जर तू 10 सेल्स ऑर्डर क्रिएट केलेले असेल, then this all 10 sales orders quantity will be shown as a different line item in MD04. ठीक आहे. तर या MD04 मध्ये आपल्याला त्या मटेरियलची अवेलेबिलिटीची पूर्ण स्टॉक रिक्वायरमेंट लिस्ट, म्हणजे किती मटेरियल रिक्वायरमेंट आहे, किती अवेलेबल क्वांटिटी आहे,
किती परचेस रिसिप्ट आहे, तर मटेरियलची पूर्ण रिक्वायरमेंट लिस्ट आपल्याला MD04 मध्ये भेटते. ज्यावेळेस आपण म्हणजे एखादी सेल, ते जी आता समजा आपण 2 सेल्स ऑर्डर टाकल्या एक एक क्वांटिटीच्या, जर येस, 02 ठेवला तर देन इट एकाच विल बी दिवशी जर शोन ॲज अ क्रिएटेड 2 असेल डिफरंट लाईन. तर त्याच्या 2 प्लॅन ऑर्डर्स असतील. येस, 2 कस्टमरच्या एक एक क्वांटिटीच्या 2 किंवा 2 प्लॅन एकच ऑर्डर. कस्टमरच्या 2 ऑर्डर असतील तरी त्या 2 आपल्याला लाईन आयटम दिसणार याच्यामध्ये MD04 ओके. मध्ये. आणि But जर if ते you आपण have कंबाईन केलं 01, then it will be shown as a quantity 2 if the sales order is प- created on a same date, on today's date. पण मग जर जी आपली रिक्वायर्ड डेट असते त्याच्यात जर डिफरन्स असेल तर आणि 01 असेल तर नाही, हे अवेबिलिटी आहे. अवेबिलिटी चेक, डेली रिक्वायरमेंट. ठीक आहे, डेली रिक्वायरमेंट आपल्याला किती एस्टॅब्लिश होतात त्या पर्टिक्युलर डेला. ओके. ठीक आहे, एकदा आता आपण ही सेल्स ऑर्डर याची क्रिएट केली, तर त्या केसमध्ये ज्यावेळेस आपण सेल्स ऑर्डर क्रिएट करू, इमिजिएटली सुद्धा करू आपण. आय विल शो यू हाऊ हा टू हा मेक इट. ठीक आहे. ओके, नेक्स्ट इज बॅच मॅनेजमेंट. Okay, so if the material is subjected for the batch, then we need to give the checkbox here. ठीक आहे, तर बॅच म्हणजे काय? इट इज अ युनिक नंबर विच सिस्टीम जनरेट्स फॉर अ सिंगल लॉट ऑफ मॅन्युफॅक्चरिंग. ठीक आहे, हम्म, तर बॅच म्हणजे काय? इट इज अ क्वांटिटी और अमाउंट ऑफ मटेरियल प्रोड्यूस इन अ सिंगल प्रोडक्शन रन हॅव्हिंग इट्स ओन होमोजिनियस प्रॉपर्टीज. ठीक आहे, तर बॅचला काय राहतं की प्रत्येक बॅचला त्याची स्वतःची ओन अशी प्रॉपर्टी राहतं. जर तुमचे थोडेफार कॉम्पोजिशन चेंज झाले एखाद्या मटेरियलचे किंवा एखाद्या रॉ मटेरियलचे, तर बॅचच्या प्रॉपर्टीमध्ये चेंज होतो. त्यामुळे एक सिंगल प्रोडक्शन रन मध्ये जेवढं मटेरियल आपण प्रोड्यूस करतो, दॅट विल बी क्रिएटेड ॲज अ सेपरेट बॅच हॅव्हिंग इट्स ओन प्रॉपर्टी. तर त्या बॅच नंबरच्या अगेन्स्ट आपण काय करतो की त्याच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत ते आपण या सेपरेटली मेंटेन करू शकतो. तर ओके. बॅचचा मेन पर्पज काय आहे? सो इट विल हेल्प अस टू ट्रॅक द एक्सपायरी ऑफ मटेरियल ऑर डिफेक्टिव्ह गुड. फॉर एक्झाम्पल, आपण एक मटेरियल सेल केलं कस्टमरला, तर हम्म, आता सेल केल्यानंतर कस्टमर आपल्याकडे कंप्लेंट घेऊन आला की या बॅचचं मटेरियल डिफेक्टिव्ह आहे, त्याच्यामध्ये थोडासा इश्यू आहे. तर आपण तो बॅच नंबर घेऊन ट्रॅक करू शकतो की कोणत्या प्रोडक्शन रनच्या अगेन्स्ट हे मटेरियल क्रिएटेड झालेलं, त्यामध्ये रॉ मटेरियल कोणतं यूज केलेलं, त्यांच्या बॅच कोणत्या होत्या, तर आपण हे पूर्ण ट्रॅकिंग करू शकतो. ओके. तसंच बॅचच्या अगेन्स्ट आपण एक्सपायरी डेट सुद्धा मेंटेन करू शकतो. तर ती बॅच एक्झॅक्टली कोणत्या दिवशी एक्सपायर होणार आहे, ते मटेरियल कधी एक्सपायर होणार आहे, तर हे सुद्धा डिटेल्स आपण त्या बॅचच्या अगेन्स्ट मेंटेन करू शकतो. ओके, सो ओके. इफ युअर मटेरियल इज बॅच मॅनेज, okay, then we need to give the checkbox here. System will automatically generate a batch, or we can give the batch number as well. It is a depend upon the configuration set by the MMT. तर बॅच हे ओके. इंटरनली सुद्धा जनरेट होतं किंवा एक्सटर्नली सुद्धा आपण ते देऊ शकतो. इट इज हम्म. डिपेंड अपॉन द कॉन्फिगरेशन. आणि हे जे मटेरियल फ्रेट ग्रुप काय आहे? मटेरियल फ्रेट ग्रुप, बेसिकली मटेरियल फ्रेट ग्रुप काय आहे की एक सेम टाईपचे मटेरियल आहेत. ठीक आहे, आणि ते हम्म, तुम्हाला फ्रेट पर्पज साठी ग्रुप करायचे आहेत. ठीक आहे, जर ते मटेरियल एका सेल्स डॉक्युमेंट मध्ये एकत्र आले आणि त्या हम्म. फ्रेट ग्रुपच्या अगेन्स्ट एखादा आपण कंडिशन रेकॉर्ड मेंटेन केलेली की ह्या मटेरियल ग्रुपच्या अगेन्स्ट 5% तुम्हाला फ्रेट पे करायचं आहे, तर आपण काय करू शकतो, या मटेरियल फ्रेट ग्रुपच्या अगेन्स्ट कंडिशन रेकॉर्ड हा मेंटेन करू शकतो. बेसिकली इट इज अ पॅरामीटर विच विल ग्रुप टुगेदर द मटेरियल, ओके, फॉर विच वी नीड टू डिटरमाइन द सेम फ्रेट. ठीक आहे, एक ग्रुपिंग ओके. पॅरामीटर आहे, आपल्याला हे काय करावं लागतं, फ्रेट ग्रुप क्रिएट करावा लागतो. आणि या ग्रुपच्या अगेन्स्ट आपण काय करणार, कंडिशन रेकॉर्ड हा सिस्टीम मध्ये मेंटेन करणार. तर या ओके. ग्रुपच्या अगेन्स्ट जर मटेरियल सेल्स डॉक्युमेंट मध्ये आले तर सिस्टीम काय करणार, ती व्हॅल्यू डिटरमाइन करणार, प्रोव्हाइडेड इफ यू हॅव मेंटेन द कंडिशन रेकॉर्ड. ओके. ओके, is used to group material so that they can be classified according to the freight code and class. ठीक आहे, तर हे काय करतं बेसिकली ग्रुपिंग साठी. जिथे ग्रुप हम्म. आलं तर आपण असं कन्सिडर करायचं की बेसिकली हा एक पॅरामीटर आहे ज्याच्या बेसवर आपण काय करतो की ग्रुपिंग करतो. आता हा फ्रेट आपण फ्रेट कॉस्ट डिटरमाइन करण्यासाठी यूज करतो. Here it is used to determine the freight cost and to communicate with the service agent. तर आता हा फ्रेट कॉस्ट कसा डिटरमाइन करणार, सिस्टीम तर ऑटोमॅटिकली डिटरमाइन नाही करणार. तर काय करतो आपण, हा मटेरियल फ्रेट ग्रुप आहे त्याच्या अगेन्स्ट आपण करतो तो व्हॅल्यू त्याची कंडिशन रेकॉर्ड मध्ये मेंटेन करतो आणि अकॉर्डिंगली सिस्टीम विल डिटरमाइन दिस व्हॅल्यू इन अ सेल्स डॉक्युमेंट.
ठीक है. नेक्स्ट आहे ट्रान्सपोर्टेशन ग्रुप. दिस फील्ड इज वन ऑफ द पॅरामीटर टू डिटरमाइन द रूट इन सेल्स डॉक्युमेंट. तर कोणत्या रूटने तुम्हाला हे मटेरियल तुमच्या कस्टमरला पोहोचवायचं आहे. ठीक आहे. सो इन ऑर्डर टू डिटरमाइन दिस, ओके, वी नीड टू एंटर द ट्रान्सपोर्टेशन ग्रुप. ठीक आहे. तर कशावर तुम्ही ते मटेरियल ट्रान्सपोर्ट करणार आहे, वेदर इट इज ऑन पॅलेट, ऑन ट्रक, ऑन बाय एअर, बाय कार, एनिथिंग, बाय रोड, बाय रेल्वे, how you are going to transport this material. Based on that, system will determine the route in a sales document. ठीक आहे. तर ट्रान्सपोर्टेशन प्लॅनिंग मध्ये हे यूज होतं. इट इज नॉट मॅन्डेटरी बट येस, हिअर इट इज mandatory to maintain this because this field is mandatory. Anything see here, any field which is having this icon, ठीक आहे, square and check box in between that, so it is mandatory to maintain the detail in that. Next is loading group. It is one of the parameter to determine the shipping point in sales document. ठीक आहे. आता शिपिंग पॉईंट म्हणजे काय, की आपल्या ऑर्गनायझेशन मधली एक प्लेस जिथून आपण आपलं मटेरियल हे शिप करतो. तर कशा प्रकारे आपण मटेरियल ते शिप करत आहे, मॅन्युअल वेने शिप करत आहे, थ्रू क्रेन शिप करत आहे, ठीक आहे, ऑटोमॅटिक तुमच्या कन्व्हेअरने तुम्ही शिप करत आहे, कसं ते शिप करत आहे. तर ते शिपिंग पॉईंट इट विल गेट डिटरमाइंड बेस्ड ऑन लोडिंग ग्रुप. आता हे मटेरियल तुम्ही लोड कसं करणार आहात, क्रेनने लोड करणार आहात, फोकलिफ्टने लोड करणार आहात, ठीक आहे, का एखाद्या दुसऱ्या इक्विपमेंटने. सो अकॉर्डिंगली वी नीड टू मेंटेन हिअर लोडिंग ग्रुप. दिस इज वन ऑफ द पॅरामीटर. ठीक आहे. जर OVL2 या सेटिंग मध्ये तू गेली तर तुला तिथे कळेल की लोडिंग ग्रुपच्या अगेन्स्ट आपण शिपिंग पॉईंट हा मेंटेन केलेला आहे. तर आता आपण शिपिंग पॉईंट डिटर्मिनेशन फॉर एन एक्झाम्पल OVL2. सो हिअर इफ यू कॅन चेक हिअर, दिस इज द shipping point, sorry, loading group. Okay, as a blank is there. See here, 0003. Okay, so if you are having this shipping condition, this loading group for this plant combination, system will determine this shipping point. These are nothing but first shipping point. Then त्याचं हे which काय is having होता the second कीबोर्ड? preference, which is having third, fourth, five. Accordingly, we can maintain this, but mostly we maintain only one. Okay, so it is one of कीबोर्ड the काय होता parameters. याचा? लोडिंग ग्रुप, लोडिंग शिपिंग पॉईंट म्हणजे आपण सेल्स डॉक्युमेंट क्रिएट करताना आपल्याला तो हा एक हा. मॅन्डेटरी पॅरामीटर आहे की कसं आपण हे हो मटेरियल हो शिप करणार आहे, कोणत्या पॉईंट थ्रू. आपण शिपिंग पॉईंट क्रिएट केलेले आहे माहिती आहे ना, याच्यामध्ये हो हो. मॅन्युअल शिपिंग आणि ऑटोमॅटिक शिपिंग. तर या केसमध्ये तुझं मटेरियल हे कसं शिप होणार आहे, तर बेसिकली एक प्रोडक्ट छोटं राहिलं तर आपण काय करतो, मॅन्युअल शिपिंग करतो. बट जर प्रोडक्ट हे खूप मोठं आहे तर या केसमध्ये आपल्याला जर क्रेनची रिक्वायरमेंट आहे तर आपण काय तिथे देणार SS02. ठीक आहे. म्हणजे सिस्टीमने SS02 डिटरमाइन केलं पाहिजे. तर SS02 डिटरमाइन करण्यासाठी मला काय करावं लागेल, ते क्रेनने मटेरियल, फोर्कलिफ्टने मटेरियल ते मला लिफ्ट करावं लागेल. तर मी काय करेन, शिपिंग कंडिशन आणि ह्या 0002 या कॉम्बिनेशन मध्ये OVL2 मध्ये मी शिपिंग पॉईंट हा डिटरमाइन करेल. फॉर एन एक्झाम्पल जस्ट, OBL2 आहे ना टी कोड? हो, बट ठीक आहे, आता लिहू नकोस. आपण हे नंतर इनी हो पाहणारच आहे इन डिटेल मध्ये. आता मी जस्ट फक्त तुझे कन्सेप्ट अंडरस्टँड करण्यासाठी. ठीक आहे. तर आता आपला प्लान T00 आणि पार्टनर्स, ठीक आहे, शिपिंग पॉईंट कोणते, SS02. शिपिंग पॉईंट SS02 कॅन नॉट बी यूज फॉर प्लांट. वाय? Let me check why it is not allowing me to use this. T0000. Why it is not allowing me to?
logistic execution, shipping point. It is there. Why it is not showing? There are lots of shipping points created, thousands. So that's the reason system is canceling the search after 999. Mhm. Okay. For now, let me take OVL to 0001 1000. Later I will check on this. New entries 01 लोडिंग ग्रुप 0002 D0. ठीक आहे. तर या केसमध्ये जर सेल्स डॉक्युमेंट मध्ये 0002 डिटरमाइन झाला, शिपिंग कंडिशन ही कस्टमर थ्रू डिटरमाइन होते आणि या प्लॅनच्या कॉम्बिनेशन मध्ये देन सिस्टम विल डिटरमाइन 1000. ओके, ऑलरेडी एक्झिस्ट. Selection by content by plant. Okay, P000. Okay, so if you can check here for this plant, this shipping data has been already maintained. Okay, all these are entries for your plant. Okay, so if you want, you can change this for this combination. For an example, you want to have the different shipping point. Okay, so you can change this here like this. Okay, 2000 is not there. Okay, 000. Yes, so okay, 1001. So likewise, based on this parameter, we can able to determine the shipping point in a sales document. Okay, now next is setup time. Okay, these are not required. Processing time also base quantity. Okay, so these are also not in foreign trade expert. Okay, so these fields, okay, where it is copied from the basic data one view. Okay, packaging group for material, reference material for packaging, everything it will get copied from the basic data one view. ठीक है. General plant parameters. Basically, this is also maintained in general plant parameter. Okay, consultant is responsible for this. Negative stock. Do you want to allow the negative stock in your plant? ठीक आहे, म्हणजे तुझ्याकडे जरी स्टॉक अवेलेबल नाहीये, स्टिल डू यू वॉन्ट टू क्रिएट अ डिलिव्हरी, डू यू वॉन्ट टू डिलिव्हर दिस मटेरियल. ठीक आहे, सिस्टम विल अलाउ दिस, बट देन व्हॉट सिस्टम विल डू, सिस्टम विल क्रिएट अ निगेटिव्ह स्टॉक लाईन इन स्टॉक ओव्हरव्ह्यू. ठीक आहे, म्हणजे जरी तुझ्याकडे झिरो क्वांटिटी असेल तरी त्या केसमध्ये व्हॉट यू कॅन डू, you can able to create a delivery and you can able to post a good issue. Okay, so here if you give this checkbox provided तुझ्या प्लांट लेवलला सुद्धा निगेटिव्ह स्टॉक हे ऍक्टिव्हेट असलं पाहिजे, विच इज डन बाय द टीम. प्रॉफिट सेंटर, तर प्रॉफिट सेंटर विल बी क्रिएटेड बाय द एफआय टीम. तर कोणत्या प्रॉफिट सेंटर मध्ये तुझ्या या सर्व मटेरियलचं ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड झालं पाहिजे. सो दॅट नीड टू बी मेंटेन हिअर. So this will be communicated by the team or it will be communicated by the FI team. सिरियल नंबर प्रोफाईल. ठीक आहे, तुझे मटेरियल सेल करताना प्रत्येक मटेरियलला एक वेगळा सिरियल नंबर तू देते का अलॉंग विथ युअर बॅच कोड. ठीक आहे, आता बॅच मध्ये काय राहतं की प्रत्येक मटेरियलसाठी ही वेगळी बॅच नसते, बट सिरियल नंबर आपल्याला द्यावा लागतो. कारण का, ती प्रत्येक ती मशीन जर असेल ती आपल्याला सेपरेटली आयडेंटिफाय करण्यासाठी आपल्याला एक सिरियल नंबर त्याला द्यावा लागतो. तर मग त्या केसमध्ये डू यू वॉन्ट टू गिव्ह द सिरियल नंबर. ओके, इफ यस देन वी नीड टू असाइन द प्रोफाईल हिअर. तर आता ही प्रोफाईल हु विल क्रिएट दिस, टीम विल क्रिएट दिस. ओके,
we can also create this. Okay, and accordingly we can able to generate a serial number at the time of post good issue. ठीक आहे, जर 100 मटेरियल मी डिलिव्हर करत असेल माझ्या सप्लायरला, कस्टमरला, तर त्या केसमध्ये सिस्टम विल क्रिएट अ सेपरेट 100 सिरियल नंबर्स. Or if you want, you can able to give this manually as well. It is up to you. Okay. Okay. Next is foreign trade expert view. Okay. So in foreign trade expert view, the main field is control code. Yes. Okay. So here in control code, we will maintain the HSN code. आता HSN कोड माहिती असेल काय आहे? हो. HSN कोड म्हणजे हार्मोनाइज सिस्टीम नॉमेनक्लेचर. Okay, so basically this code used to be provided by the government. प्रत्येक मटेरियल साठी, प्रत्येक प्रोडक्ट साठी एक HSN कोड राहतो आणि त्या कोडच्या बेसिसवरच तुमचा टॅक्स हा डिटरमाइन होतो. ठीक आहे, तर Yes. प्रत्येक कोड साठी एक वेगळा टॅक्स स्लॅब आहे. तर त्या टॅक्स कोडच्या अगेन्स्ट आपण काय करतो, एक कंडिशन रेकॉर्ड सिस्टीम मध्ये मेंटेन करतो अँड बेस्ड ऑन दॅट सिस्टीम विल हेल्प अस टू डिटरमाइन द GST रेट. HSN code will be provided by the government, and after that we will update this. So basically it is not our job. We will just train them where to maintain the HSN code. Rest of the part it will be executed by the end user, not by us. Okay, but in case of initial upload, we will ask them to maintain the HSN code in a upload sheet, and accordingly we will maintain this data in a system through the upload program. Okay, other than that there is no any other parameter. Okay, सो नेक्स्ट व्ह्यू इज सेल्स टेक्स्ट व्ह्यू. ठीक आहे, जसं मी सांगितलं, जर तुझं डिटेल्स मटेरियल सेल करणारे जे डिटेल्स आहेत ते डिटेल्स 40 कॅरेक्टर्स मध्ये फुलफिल होत नसतील, in that case what you can do, you can maintain the sales text here. So there is a no limitation to maintain this data here. You can able to maintain the data up to any characters. Okay, so sales text if I maintain here. Okay. So suppose if I copy all this data and if I paste it here, okay, system will take all this data. So there is a no limitation to maintain the data here. You can maintain the data up to any characters, whatever you want. Okay, and this data, if you want, you can able to print on your sales order as well. ठीक आहे, सेल्स ऑर्डरवर सुद्धा आपण हा डेटा काय करू शकतो, प्रिंट करू शकतो, किंवा तुझ्या डिलिव्हरीजवर सुद्धा हा डिटेल्स आपण प्रिंट करू शकतो. इट इज अप टू यू. अकॉर्डिंगली वी नीड टू गिव्ह द लॉजिक. ओके, सो बेसिकली हे कशासाठी यूज करतात, जर ऍडिशनल इन्फॉर्मेशन आहे तुझ्या प्रोडक्टची जे की फुलफिल झालं नाही तुझ्या डिस्क्रिप्शन मध्ये, बट यू वॉन्ट टू मेंटेन इन ऑन युअर डिलिव्हरी नोट. ओके, देन इन दॅट केस वी विल मेंटेन दिस. ओके, नाउ नेक्स्ट इज पर्चेसिंग व्यू. ओके, सो पर्चेसिंग व्यू, इवन दो वी आर नॉट रिस्पॉन्सिबल टू मेंटेन द पर्चेसिंग व्ह्यू, बट इथे आता आपण पाहणार आहोत की कोणत्या इम्पॉर्टंट फील्ड्स आपल्याला मेंटेन करायचे आहेत. कारण सपोज जर आपल्याला मटेरियल एखादं प्रोक्युअर करायचं असेल तर त्या केसमध्ये पर्चेसिंग व्ह्यू मेंटेन करणं मॅन्डेटरी आहे. ठीक आहे, तर आपल्याला अशा प्रोसेस पाहायच्या आहेत, इंडिव्हिज्युअल परचेस ऑर्डर किंवा थर्ड पार्टी प्रोसेस, ज्यामध्ये अगेन्स्ट अ सेल्स ऑर्डर system will create a purchase requisition and that purchase requisition will get subsequently converted into the purchase order. But if you want to use this material to create a purchase order, we need to maintain the purchasing view as well. Without purchasing view, you will not able to procure this material. Okay, so in purchasing view, which are the details are important. So first is purchasing group. So purchasing group, the group of people, जसं आपला सेल्स ग्रुप राहतो, same way in case of there is a group of people within a purchasing department who are responsible to procure this material. तर या प्लांट मध्ये, in this plant, which group or buyer are responsible to procure this material? So I can say 101. It is a standard. You can take anything, not an issue. Now from side, if you want to change the status of material, आपण जसं पाहिलं डिस्ट्रीब्युशन चॅनल स्पेसिफिक स्टेटस. ओके, सेम वे जर तुला प्लांट लेवलला मटेरियलचं स्टेटस हे चेंज करायचं असेल, देन यू नीड टू मेंटेन दिस इन हियर. ओके, प्लांट स्पेसिफिक स्टेटस. So you can able to change the plant specific status like block for procurement, block for inventory management, block for production, whatever it is.
So whatever the status you will maintain here, this status will get applicable only for this plant, not other plant. From which date it is valid? Okay, you can enter this date. Okay, same like in case of HD, we do have the tax indicator for materials. Okay, in also there is a tax indicator for material, and this indicator will help to determine the taxes in purchase order. Okay, then next batch management. So this will get defaulted across all the views. If you have click in sales view, or if you have click in purchasing view, then also it will get defaulted in sales view. टॅक्स त्यामुळे batch man, इंडिकेटर जे yes. ते मधलं परचेस ऑर्डर साठी आहे, राईट? नाही, बॅच मॅनेजमेंट एकदा आपण चेक केलं, देन इट विल बी यूज अक्रॉस ऑल द सिस्टीम, अक्रॉस ऑल द प्लांट, नाही अक्रॉस नाही, ऑल द बॅच मॅनेजमेंट नाही, टॅक्स इंडिकेटर. टॅक्स इंडिकेटर. येस, दिस इज फॉर द परचेस ऑर्डर्स. ओके. दिस इज ओनली फॉर परचेस ऑर्डर. एचडी मध्ये याचा यूज नाही. आणि जे आपण एचडी मध्ये मेंटेन करतो सेल्स डेटा 1 मध्ये, दॅट विल बी यूज इन अ सेल्स डॉक्युमेंट. ओके. क्लिअर? येस. आता जसं मटेरियल फ्रेड ग्रुप होतं आपल्या इथे सेल्स मध्ये, तसं मध्ये सुद्धा आहे मटेरियल फ्रेड ग्रुप. इथे सुद्धा आपण ते मेंटेन करू शकतो, बट दिस विल बी यूज इन परचेस ऑर्डर, नॉट इन सेल्स ऑर्डर. तर इथे काय, हा परचेस रिक्वायरमेंट स्पेसिफिक डेटा आहे ना, त्यामुळे इथे जे डिटेल आहे ते फक्त परचेस ऑर्डर स्पेसिफिक राहतील. ओके. ओके, आता आपल्या ज्या प्रोसेसेस आहेत थर्ड पार्टी किंवा आयपीओ, इंडिव्हिज्युअल परचेस ऑर्डर, त्या केसमध्ये along with purchase requisition, if you want to generate purchase order automatically, then we need to give this indicator. So this indicator is one of the parameter to determine to generate a purchase order automatically. ओके. One of the parameters. See, if I click here, give indicator, it doesn't mean that it will create purchase order automatically. From side, they need to maintain different settings. Like they need to maintain source reach, they need to have create an info record, they need to maintain the automatic PO indicator in vendor master. And once all this setting is maintained, then and then only system will create an automatic purchase order by running the MA59N T code in background job. ओके. Okay, but yes, if you maintain all these settings, system will create a purchase order automatically in background. You need not to enter this detail. Everything will get created automatically. Purchasing value key. This will help us to send a reminder to the vendor to send material on time. ठीक आहे, तर आता इथे जर पाहत असेल, फर्स्ट रिमाइंडर, सेकंड रिमाइंडर, थर्ड रिमाइंडर, अंडर डिलिव्हरी टॉलरन्स, ओव्हर डिलिव्हरी टॉलरन्स. ठीक आहे, अंडर डिलिव्हरी, ओव्हर डिलिव्हरी टॉलरन्स हे इन्व्हेंटरी मॅनेजमेंट मध्ये यूज होतं. म्हणजे इफ यू हॅव गिवन ऑर्डर ऑफ 100 क्वांटिटी and you have maintained tolerance of 10%, it means that you can able to post a good receipt up to 110 quantity, 10% tolerance plus minus. So all these things will get determined based on purchasing value key. See here, different data is maintained again that. I will say here JG1, okay, and see, system has updated this detail. So if I maintain JG1 here, so it means that, okay, system will send reminder in 5 days if the material is not delivered after the delivery date. So suppose vendor has communicated that delivery date is 4th March and he has not yet delivered material. Then on 9th of March, system will send a first reminder. Okay, on 9th of March, system will send a first reminder. Then after again 5 days, okay, like on 14th March, system will send second reminder. So from where system will take this detail? From a material master. Okay, purchasing value key. So consultant will maintain this, okay, not SD kind of team, and it is even not useful in sales processes as well. ठीक आहे, तर हे मोस्टली साइडनेस हे सर्व डेटा यूज होतो. आता त्यानंतर इफ यू वॉन्ट टू मेंटेन द like if you want to have the proper planning of the availability of material, तर त्या केसमध्ये आपल्याला काय करावं लागतं की डेटा हा सर्व व्ह्यूज मध्ये मेंटेन करावा लागतो. तर त्या केसमध्ये GR प्रोसेसिंग टाइम. So after unloading this material, how much time it will take to send the material or raw material to the final storage location? एकदा का मटेरियल अनलोड झालं तुमच्या वेअरहाऊस मध्ये, तर किती वेळ लागतो ते मटेरियल तुमच्या फायनल स्टोरेज लोकेशन पर्यंत पोहोचण्यासाठी. सो दिस इज अ GR प्रोसेसिंग टाइम.
Rest of the fields are relevant process field, quota arrangement, source list, critical part, JIT indicator. ठीक आहे, त्या प्युअर process related field आहे. It has nothing to do with the HDT. So I'll just press enter. Okay. Next is general plant storage one. So if you want to store this material in storage location RM00, okay, then we need to maintain this field. Other than that, you can skip all this field. There is no mandatory data that we need to maintain. But whatever the information we'll maintain here, this information, it is used for the information purpose only. तर कोणत्या, जर सपोज तुमच्या कंपनीमध्ये वेअरहाऊस मॅनेजमेंट आहे, छोटंसं वेअरहाऊस आहे, त्याच्यामध्ये रॅक्स आहेत, बिन्स आहेत, आणि तुम्ही हे पर्टिक्युलर मटेरियल एका पर्टिक्युलर बिन मध्ये स्टोअर करता, तर त्या केसमध्ये you can able to maintain that storage bin here. It is a free field. You can maintain any text here, and this will be used for only information purpose. Now, while picking a material, is there any specific area from where we can pick this? Okay, so if it is there, then we can assign the picking area here, provided the picking area should get created in a system by team or logistic team. तर हे मटेरियल कोणत्या टेम्परेचर कंडिशन मध्ये स्टोअर करायचं, ठीक आहे, त्याचं स्टोरेज कंडिशन्स काय राहतील, त्याला डिलिव्हर करताना कंटेनरची रिक्वायरमेंट आहे का नाही. सो दिस डिटेल विल गेट मेंटेन हियर, बट सी these details are optional and this won't have any impact on your processing. हे डिटेल्स काय आहेत, ऑप्शनल आहेत, आणि याचा तुमच्या प्रोसेसवर काहीही इम्पॅक्ट नाहीये. ओके, देन ओके, सो सायकल काउंटिंग इंडिकेटर, ठीक आहे, साइडने जे फिजिकल इन्व्हेंटरी कॅरी आउट होते त्याच्याशी रिलेटेड या फील्ड्स आहेत. शेल्फ लाईफ डेटा, जर आपण आपल्या मटेरियलसाठी शेल्फ लाईफ मेंटेन करतो, 3 months, 90 days, 60 days, whatever it is, then in that case, okay, we can maintain this field here. किती आहे मॅक्सिमम स्टोरेज पिरियड त्याचा, टोटल शेल्फ लाईफ किती आहे, शेल्फ लाईफ तुम्ही कशामध्ये मेजर करता, डे मध्ये मेजर करता, मंथ मध्ये मेजर करता, इयरली मेजर करता, हाऊ. So if it is there, then we need to maintain here. So total shelf life suppose for this material is 120 days. Okay. तर या केसमध्ये 120च दिवस आपण हे मटेरियल मॅन्युफॅक्चरिंग नंतर यूज करू शकतो. आफ्टर 120 days, system will throw an error to do the movement of this material, showing like this material is expired one. Okay. So you can maintain this shelf life data in plant data storage one view. Okay, you can maintain this data in plant data storage one view. Okay. Now press enter. Okay, let me 120. Okay. Now the last, okay, there are another field as well, MRP 123, but that we will see later as per the requirement. The most important field is account view is accounting one. Okay. So accounting one view, in that we need to maintain the valuation class. So valuation class will help us to determine the general ledger account for a accounting document. जसं मी सांगितलं की ज्यावेळेस आपण एखादं फायनान्शियल डॉक्युमेंट पोस्ट करतो, सिस्टीम काय करतात की त्याच्या फायनान्शियल एंट्री त्याच्या पर्टिक्युलर जनरल लेजर अकाउंट मध्ये या पोस्ट करतात. So system will do this automatically, but before doing this automatically, we need to maintain the configuration. Then and then only system will update the general ledger accounts automatically. Okay. Then how system will determine the general ledger account for this particular matter? ठीक आहे, की एक सपोज XYZ हा जो जनरल लेजर अकाउंट आहे तोच का डिटरमाइन होणार. So it is a depend upon the valuation class. So valuation class will help us to determine the general ledger account for an accounting document. So basically when you do the post good issue, तर त्यावेळेस काय होतं की तुमची इन्व्हेंटरी ही कमी होते, आणि त्या केसमध्ये सिस्टीम विल जनरेट अन अकाउंटिंग डॉक्युमेंट. Okay. And in that accounting document, whatever the accounts get updated, those account will get determined based on a valuation class assigned in a material master. So basically valuation class will help us to post amount of different material type into the same GL account or different GL account of same material type. ठीक आहे, तर व्हॅल्युएशन क्लासने आपण काय करू शकतो, एका मटेरियल टाईपचे अपडेट हे आपण मल्टिपल जनरल लेजर अकाउंटला करू शकतो, किंवा मल्टिपल मटेरियल टाईपचा डेटा हा आपण एका जनरल लेजर अकाउंटला अपडेट करू शकतो. सो इट इज अ टोटली डिपेंड अपॉन द ऑर्गनायझेशन्स रिक्वायरमेंट, वेदर दे नीड अ रिपोर्टिंग at this level or they can have the reporting at only one valuation like general ledger account level. Okay. So
मला क्लिअर. कळलं नाही हे जरासं. आता अकाउंटिंग डॉक्युमेंट हे क्रिएट होतं. ठीक आहे, त्या हां, केसमध्ये सिस्टीम काय करते, जनरल लेजर अकाउंट डिटरमाइन करतो. ठीक आहे, मी तुला अकाउंटिंग डॉक्युमेंट दाखवतो पीजीआय झाल्यानंतरच. MB51 मुवमेंट टाइप 641. ठीक आहे, हे ज्यावेळेस आपण सेल्स ऑर्डर थ्रू, नॉट सेल्स ऑर्डर, 601 अँड 641. ठीक आहे, एक आहे तुमचं सेल्स ऑर्डर चार्जेस मटेरियल इश्यू केल्यानंतर, हं. एक आहे तुमचं एसटीओ चार्जेस मटेरियल इश्यू केल्यानंतर. आता एक मी 3 ते 4 दिवसांमध्ये काही डॉक्युमेंट पोस्ट झाले का चेक करतो या सिस्टीम मध्ये. एस-टी-ओ म्हणजे काय? स्टॉक ट्रान्सफर ऑर्डर. एक आपण जर आपले सपोज दोन प्लांट आहेत, दोन मॅन्युफॅक्चरिंग लोकेशन्स आहेत एका हं. ऑर्गनायझेशनचे, तर त्या केसमध्ये जर आपण मटेरियल एका प्लांट मधून दुसऱ्या प्लांट मध्ये मूव्ह करत असेल, तर त्या प्रोसेसला बोलतात एसटीओ, स्टॉक ट्रान्सफर ऑर्डर. ठीक आहे, ओके. आता हे मटेरियल हे डॉक्युमेंट जर पाहत असेल, तर हे झालेलं आहे स्टॉक ट्रान्सफर एका प्लांट मधून दुसऱ्या प्लांट मध्ये. तर या केसमध्ये सिस्टीमने काय केलेलं आहे, हे अकाउंटिंग डॉक्युमेंट जनरेट केलेलं आहे. तर या अकाउंटिंग डॉक्युमेंट मध्ये हे तुझे जनरल लेजर अकाउंट हे डिटरमाइन झालेले आहे, 790000. तर सिस्टीमने हे जनरल लेजर अकाउंट का डिटरमाइन केले, कारण तसं सेटिंग आपण या व्हॅल्युएशन क्लासच्या अगेन्स्ट मेंटेन केलेले. ठीक आहे, आता मी तुला दाखवतो, तुझे हे कन्सेप्ट क्लिअर होईल. आता आणि या हे मटेरियल कशासाठी मेंटेन करतो आपण? म्हणजे ते जीएल व्हॅल्युएशन क्लास अकाउंट. ऑटोमॅटिकली डिटरमाइन करण्यासाठी. It will help us to determine the, sorry, not valuation class, my mistake. It will help us to determine the general ledger account automatically. तर जर तुला जनरल लेजर म्हणजे अकाउंट हे समजा, ऑटोमॅटिकली डिटरमाइन करायचे असतील. म्हणजे आपल्या आता आपण सेल्स ऑर्गनायझेशनला जे जीएल अकाउंट असाइन केलंय. बरोबर, सेल्स ऑर्गनायझेशन कंपनी कोड लेवलला जीएल अकाउंट क्रिएट होतात. हां, जीएल अकाउंट आपण जे असाइन केलंय, तर हम्म. त्याचा ऑटोमॅटिक हे येस, होण्यासाठी व्हॅल्युएशन क्लास मेंटेन करावा बरोबर, लागतो. बरोबर. ओके. ओके. तर आता तुझे व्हॅल्युएशन क्लास कसे राहतील, फॉर एन एक्झाम्पल एक पर्टिक्युलर मटेरियल आहे. ठीक आहे, तुझे कारचे व्हॅल्युएशन क्लास सपोज वेगळे. तर कारचा हं. जो जो काही तू सेल केलेला आहे, हं. तर तो सेल सगळं तुझ्या एका वेगळ्या जनरल लेजर अकाउंटला अपडेट झाला पाहिजे. तुझ्या हां, बाईकचा जो सेल आहे म्हणजे तो आपल्या वेगळ्या जीएल अकाउंटला अपडेट झालेला पाहिजे. कंपनी कोडच्या जीएल अकाउंटला जे ट्रान्झॅक्शन पोस्ट झालं पाहिजे सेल येस, केलेल्याचं. येस, तर त्याच्यासाठी व्हॅल्युएशन क्लास जर मेंटेन केला, तर ते त्या जीएल अकाउंटला पोस्ट होईल, की आपण एवढ्या पोस्ट कार होतं. सेल केल्या. येस, आणि ते कसं पोस्ट होतं मी ते दाखवतो. एक टी कोड आहे OBYC. ओके. ठीक आहे, तर इथून काय होतं की सिस्टीम तुमचे व्हॅल्युएशन क्लास डिटरमाइन करतात. INT. ठीक आहे, इथे बघ व्हॅल्युएशन क्लास आहे, आणि या व्हॅल्युएशन हं. क्लासच्या अगेन्स्ट काय आहे, हा जीएल अकाउंट डिटरमाइन होणार. तर आता या केसमध्ये जे मी तुला मटेरियल डॉक्युमेंट दाखवलं, तर या सर्व मटेरियल डॉक्युमेंट मध्ये हे जे मटेरियल आहे त्याला व्हॅल्युएशन क्लास सुद्धा असाइन होता 3000. ओके, हं. सीएफ 3000. आणि या 3000च्या अगेन्स्ट सिस्टीम मध्ये आपण हा जनरल हा लेजर व्हॅल्यू. अकाउंट काय केलेला आहे, असाइन केलेला आहे. ओके. ठीक आहे, जर आता सपोज मी हा व्हॅल्युएशन क्लास जर दिला, तर सिस्टीम काय करेल, हा जनरल लेजर अकाउंट हा डिटरमाइन करेल. तर ओके. दिस सेटिंग विल बी मेंटेन बाय द MMFI टीम. ओके, समटाइम्स दिस कॅन बी मेंटेन बाय द HD टीम ॲज वेल. ओके, तर आहे हे आपण कव्हर करू. Okay, but just consider it is one of the parameter which will help us to determine the general ledger account or accounting document. ओके, तर ऍज ऑफ नाव, आता ज्यावेळेस तू कोणतेही मटेरियल क्रिएट करशील FERTचं, मेक शुअर यू शुड गिव्ह द 7920 ॲज अन व्हॅल्युएशन क्लास. कारण 7920च्या अगेन्स्ट मोस्टली सर्व कॉन्फिगरेशन हे मेंटेन झालेलं आहे. जसं आपण इथं आता चेक केलं BSX. ठीक आहे, सीएफ 7920च्या अगेन्स्ट तुझं कॉन्फिगरेशन हे मेंटेन आहे. जर तू दुसरं घेतलं अदर दॅन 7920, देन देर इज अ पॉसिबिलिटी दॅट यू विल फेस इश्यू while क्रिएशन ऑफ सेल्स डॉक्युमेंट और पोस्ट गुड इश्यू. 7922. ठीक आहे, नेक्स्ट फील्ड आहे तुझी प्राइस कंट्रोल इंडिकेटर. सो दिस फील्ड विल कंट्रोल वेदर द कॉस्ट ऑफ प्रोडक्ट इज स्टँडर्ड कॉस्ट और मूविंग एव्हरेज कॉस्ट. ठीक आहे, आता
इथे ते कॉस्ट आपण मेंटेन करू. तर बेसिकली या फील्डचा यूज काय आहे, तर तुझी इन्व्हेंटरी व्हॅल्युएशन करण्यासाठी. आता ज्यावेळेस तू फिजिकल इन्व्हेंटरी करते त्याचा पर्पज काय राहतो, की यू नीड टू प्रोव्हाइड डिटेल्स टू युअर लाईक गव्हर्नमेंट अबाउट द हा स्टॉक यू आर होल्डिंग अँड देअर व्हॅल्यू. तर आता हा त्या केसमध्ये मला तर स्टॉक बॅलन्स भेटेल माझ्या स्टॉक ओव्हरव्ह्यू, बट त्या स्टॉकची व्हॅल्यू कशी आयडेंटिफाय करायची. सो फॉर दॅट पर्पज वी नीड टू मेंटेन द व्हॅल्युएशन प्राइस इन मटेरियल मास्टर. आता व्हॅल्युएशन हे दोन टाईपचं राहतं, मुव्हिंग ॲव्हरेज आणि स्टँडर्ड प्राइस. तर मुव्हिंग ॲव्हरेज म्हणजे काय, तुझे प्राइस ही ऍज पर द गुड रिसिप्ट ही चेंज होत राहते. आज जर 31 असेल तर गुड रिसिप्ट पोस्ट झाला 14 तर ती पुन्हा अपडेट होईल 32 33. तर त्याचा एक फॉर्म्युला आहे, टोटल क्वांटिटी डिवाइड बाय द ओके परचेस अमाऊंट. ठीक आहे, तर याचं त्या फॉर्म्युल्यावर काय होतं, की तुझी एक मुव्हिंग ॲव्हरेज प्राइस ही कॅल्क्युलेट होते. त्यानंतर आहे तुझं स्टँडर्ड प्राइस. सो स्टँडर्ड प्राइस म्हणजे एक फिक्स प्राइस आपण सिस्टीम मध्ये मेंटेन करतो आणि त्या प्राइसनेच सिस्टीम काय करते, तुमची इन्व्हेंटरी व्हॅल्युएट करते. इवन दो यू हॅव प्रोक्युर्ड ऑर मॅन्युफॅक्चर दिस मटेरियल विथ डिफरंट प्राइसेस, इट डझंट मॅटर. बट व्हाईल डुईंग द व्हॅल्युएशन सिस्टीम विल कन्सिडर हम्म. ओनली दिस प्राइस, स्टँडर्ड प्राइस. आणि ही प्राइस आता समजा आपण हे सेल करतोय 4000 ला आणि येस, आपण ती मेंटेन केली आहे 5000 बरोबर किंवा 3000 आपण स्टँडर्ड प्राइस मेंटेन केली आहे. बरोबर. तर तर त्या ती केसमध्ये सिस्टीम मला काय करेल, ही प्राइस इथे सजेस्ट करेल. हम्म, ठीक आहे, फक्त काय करेल, म्हणजे सजेस्ट करेल. इन्व्हेंटरीचा जो काउंट होईल तेव्हा ते 3000नेच काउंट करणार. बरोबर. तिथं 1000 केसेस असू दे किंवा 100 केसेस असू दे. येस, इट डझंट मॅटर. तुमचा जो ओके. इन्व्हेंटरी तुमचं अपडेट होणार आहे, ते इन्व्हेंटरी अपडेट होणार आहे हम्म. तुमचं 3000नेच. ओके. मग याच्यावर परचेस प्राइसचं म्हणजे ही जर प्राइस मेंटेन केली आणि तर याच प्राइसने कॅल्क्युलेट होईल आणि जर बरोबर. ही प्राइस नाही मेंटेन केली तर मग इन्व्हेंटरी कोणत्या प्राइसने कॅल्क्युलेट होईल? इन्व्हेंटरी तुमचं व्हॅल्युएशन होणार नाही जर तुझं प्राइस कंट्रोल इंडिकेटर एस आहे आणि तू इथे काहीच प्राइस मेंटेन केली नाही, तर त्या हम्म. केसमध्ये तुझं इन्व्हेंटरी डॉक्युमेंटच जनरेट होणार नाही. आणि प्राइस कंट्रोल मध्ये अजून दोन आहेत, एक दुसरा काय मुव्हिंग ऑप्शन ॲव्हरेज आहे? प्राइस, व्ही मुव्हिंग ॲव्हरेज प्राइस. तर या केसमध्ये हम्म. ठीक आहे, आता हे आपल्या केसमध्ये यूज होत नाही. आपण मोस्टली हम्म. फिनिश प्रोडक्ट सेल करतो ना, तर फिनिश हम्म. प्रोडक्टला आपल्याला स्टँडर्ड प्राइसच मेंटेन करावी लागते. इट इज अ मॅन्डेटरी गिवन बाय एसएपी. ठीक आहे. सो फॉर फिनिश ओके. अँड सेमी फिनिश प्रोडक्ट प्राइस कंट्रोल इंडिकेटर इज ऑलवेज एस, दॅट मीन्स फिक्स. बट इन केस ऑफ ट्रेडिंग प्रोडक्ट तू काय करू शकते, की ते मुव्हिंग ॲव्हरेज प्राइस ही मेंटेन करू शकते. तर मुव्हिंग ॲव्हरेज प्राइसचा कन्सेप्ट मी तुला सांगतो, पर्चेसिंग पॉईंट ऑफ व्ह्यूने मी तो सांगतो. मी 100 मटेरियल प्रोक्युअर केलेलं आहे 50 रुपीजने. ठीक आहे, तर हम्म. टोटल माझं इथे कॉस्ट झालेला आहे इंटू दिस. ठीक आहे, 55,000. 5000 माझं स्पेंड झालं. त्यानंतर 200 क्वांटिटी मी परचेस केली 56ने. ओके. हम्म. अगेन 100 क्वांटिटी मी परचेस केली 61ने. त्यानंतर हा. 400 क्वांटिटी मी परचेस केली ओके 55ने. आता या केसमध्ये टोटल माझी अवेलेबल क्वांटिटी किती आहे, सम ऑफ 500 600 700 800 800. ओके 800. आणि मी टोटल हम्म. स्पेंड किती केलेलं आहे त्याच्यावर, सम ऑफ दिस वन. 22,000 11,000. ठीक आहे. आता या केसमध्ये जर मला मुव्हिंग ॲव्हरेज प्राइस काढायची असेल सिस्टीमची, आता इथे जर तू चेक केलं प्रत्येक ऑर्डरला त्याची प्राइस ही हम्म. वेगळी होती. मी कधी 50ने प्रोक्युअर केलेलं आहे, कधी 56ने केलेलं आहे, कधी 61ने केलेलं आहे, कधी 55ने. बट आता मी जर एकच प्राइस मेंटेन केली सिस्टीम मध्ये 50ने, तर सिस्टीम मला काय दाखवेल, इन्व्हेंटरी व्हॅल्युएशन कितीचं दाखवेल, 800 इंटू 50. हा. 800 इंटू 50 म्हणजे टोटल इन्व्हेंटरी व्हॅल्युएशन कितीचं दाखवेल, 40,000चं. बट ऍक्च्युअल मी स्पेंड केलेली आहे 44,300. हम्म. तर त्या केसमध्ये इफ यू नीड टू हॅव द ऍक्च्युअल
valuation of your inventory. Okay, you need to maintain the moving average price. Then how system will calculate the moving average price? So in this case, Okay. total purchase amount divided by purchase quantity. So 55.375 is your moving average price. तर जसं जसं तू परचेस ओके. करत जाते तशी ही मुव्हिंग ॲव्हरेज प्राइस सिस्टीम काय करते ऑटोमॅटिकली अपडेट करते. फक्त इनिशियली आपल्याला एकदा मेंटेन ओके. करावी लागेल, त्यानंतर सिस्टीम काय करेल ही ऑटोमॅटिकली अपडेट करत जाते. तर आता मी जर ह्या 55ला 800ने मल्टिप्लाय केलं, ओके, सो इज इक्वल टू हम्म. 55 into 800. So here I am getting the exact amount which I spent to procure this material. ओके. तर मोस्टली हे कधी यूज होतं, तुझं ट्रेडिंग प्रोडक्ट असेल तर त्या केसमध्ये, किंवा रॉ मटेरियल आणि अदर प्रोडक्ट. बट फॉर द फिनिश अँड सेमी फिनिश प्रोडक्ट, okay, it is mandatory to maintain the price control indicator as S. Okay. ओके. येस. Okay, so I'm maintaining here 100 for now. Sorry, cancel. I need to have here S and save. So material is created. Okay, so this is how we have created our material. तर मटेरियल मास्टर कम्प्लीट झालेलं आहे. येस. आता नेक्स्ट उद्या सेशन आपण काय घेणार आहोत, तर कस्टमर अकाउंट ग्रुप क्रिएशन. आता आपण ज्यावेळेस XD01 ने कस्टमर क्रिएट केला, उद्यापासून आपण हम्म. कस्टमर मास्टरचं कॉन्फिगरेशन स्टार्ट. तर या ठीक आहे. केसमध्ये हे अकाउंट ग्रुप क्रिएट कसे करतात, त्याचे कंट्रोल पॅरामीटर काय राहतात, पार्टनर फंक्शन्स कसे असाइन करतात, सो एव्हरीथिंग विल सी. नंबर रेंजेस कसे असाइन करतात, सो एव्हरीथिंग विल सी इन टुमॉरो सेशन. ठीक आहे. तर मास्टर ओके. डेटा क्रिएट कसा करायचा हे सुद्धा आपल्याला झालेलं आहे. सो वी हॅव कम्प्लीटेड अवर एंटरप्राइज स्ट्रक्चर, वी हॅव कम्प्लीटेड अवर कस्टमर मास्टर, मटेरियल मास्टर. नाव वी आर स्टार्टिंग विथ द कॉन्फिगरेशन ऑफ कस्टमर अकाउंट ग्रुप. मटेरियल मास्टरचं कॉन्फिगरेशन आपण पाहणार नाही, बिकॉज it is done by the MM team, not by the SD. But whatever the ओके. important configuration there in order to resolve issues, okay, I will let you know that. ठीक आहे. आणि ते ठीक आहे. कस्टमर इन्फो रेकॉर्ड असतं ना. येस, CMIR एकदा का आपण एखादी सेल्स ऑर्डर क्रिएट केली, त्याच्यानंतर आपण हम्म. CMIR पाहू. कारण ठीक आहे. त्यासाठी एक सेल्स ऑर्डर क्रिएट केल्यानंतर CMIR मधून डेटा कसा फेच होणार आहे, सो दॅट आय कॅन हम्म. शो यू दॅट. डायरेक्टली जर आता मी क्रिएट केलं तर त्याचा इम्पॅक्ट मला तुला इमिजिएटली दाखवता येणार नाही. ठीक आहे. Okay, so once we complete one end-to-end process, then after that we will see CMIR. तर हा काय मटेरियल मास्टर आणि कस्टमर मास्टर हा तुझा कोर मास्टर रेकॉर्ड आहे. हा. म्हणजे हा मॅन्डेटरी आहे. CMIR इज नॉट मॅन्डेटरी. इफ यू वॉन्ट यू ओके. कॅन मेंटेन दिस, इफ यू डोंट वॉन्ट यू कॅन स्किप दिस, इट इज अप टू यू. बट मटेरियल मास्टर ठीक आहे. अँड कस्टमर मास्टर इट हॅज टू बी मेंटेन मॅन्डेटरी. ठीक ओके. आहे. ठीक सो आहे. आता हे बघ, आता प्रॅक्टिसला तू स्टार्ट करू शकतेस. तुझा ओन डेटा क्रिएटेड असला पाहिजे, कारण आता मे बी हा. उद्या आणि परवाचं सेशन हे आपलं याच्यावर राहील, कस्टमर अकाउंट ग्रुपवर. बट फ्रॉम नेक्स्ट सेशन ऑर्डर वी आर स्टार्टिंग विथ द अवर फर्स्ट प्रोसेस. तर फर्स्ट आपण इन्क्वायरी करू, त्यानंतर कोटेशन, त्यानंतर ऑर्डर. ठीक आहे. तर आपण आता प्रोसेसला स्टार्ट केलेलं आहे. तर ठीक आहे. त्याच्या अगोदर तुझा डेटा तू रेडी ठेव. जर तुला काही इश्यू येत असेल तर लेट मी नो, वी कॅन रिझॉल्व दिस एरर. ठीक आहे. ठीक आहे. ओके, देन येस, विल हो. मीट टुमॉरो चालेल. सेम टायमिंग. Yeah. थँक्यू. ठीक आहे. थँक्यू. बाय.